मेघाच्या थेंबांची उधळण तू आहे ग, थेंबांच्या पायातले पैंजण तू आहे ग. नमस्कार, मी शुभम नरवडे. आज बऱ्याच दिवसांनंतर एक रचना तुमच्या समोर ठेवतोय. खरं तर या कवितेला काही नाव वगैरे दिलेलं नाही. बघा तुम्हाला जमतंय का द्यायला. या कवितेमध्ये मुलगा आणि मुलीचा संवाद आहे आणि तोही अगदी रोमॅन्टिक. म्हणजे मुलगा मुलीचं कौतुक करतोय, मुलगी मुलाचं कौतुक करतीये आणि तेही काव्यमय शब्दांमध्ये, प्रेममय शब्दांमध्ये. आता हे वास्तवामध्ये तर शक्य नाही, पण चला ही कविता आहे, तिथे तरी करून बघूयात. मेघाच्या थेंबांची उधळण तू आहे ग, थेंबांच्या पायातले पैंजण तू आहे ग. मेघाच्या थेंबांची उधळण तू आहे ग, थेंबांच्या पायातले पैंजण तू आहे ग. ओल्या चिंब भिजलेल्या कायेवर, ओल्या चिंब भिजलेल्या कायेवर प्रेमाची कोरलेली आठवण तू आहे ग. छायेच्या मायेचा निबारा तू आहे रे, लागलेल्या बाधेचा उतारा तू आहे रे. छायेच्या मायेचा निबारा तू आहे रे, लागलेल्या बाधेचा उतारा तू आहे रे. सोनेरी सायंकाळी निरव शांततेत, सोनेरी सायंकाळी निरव शांततेत हरवलेल्या मनाचा कोपरा तू आहे रे. माझ्या या कवितेच्या ओळी तू आहे ग, विस्कटलेल्या या रंगाची रांगोळी तू आहे ग. माझ्या या कवितेच्या ओळी तू आहे ग, विस्कटलेल्या या रंगाची रांगोळी तू आहे ग. आणि बागेत फुलांचा गुच्छ शोधताना, बागेत फुलांचा गुच्छ शोधताना मनाला भिनलेली कळी तू आहे ग. तू आहे रे म्हणून हे तारे, तू आहे रे म्हणून किनारे, तू आहे रे म्हणून हे तारे, तू आहे रे म्हणून किनारे. जे जसे आहे ते तसेच असावे, जे जसे आहे ते तसेच असावे. न लागता कुणाची नजर वगैरे, वाहावे इथून तिथून वारे, वाहावे इथून तिथून वारे. त्यातही तूच असावे, म्हणावे मी माझाच तू आहे रे. तू आणि मी खोपानी पक्षी, तू आणि मी रेखीव नक्षी, तू आणि मी खोपानी पक्षी, तू आणि मी रेखीव नक्षी. तू आणि मी सूर निघाले, तू आणि मी सूर निघाले. फक्त फक्त माझाच होणे, फक्त आणि फक्त माझाच होणे.